असं होऊ शकेल की माणसं माणसाशी लग्न करण्याऐवजी ते ह्युमनशी लग्न करतील. मग देहाच्या किती किती तर आहेत की आपण आपलं देहभान विसरत चाललेलो आहे. ते जर परत रिक्लेम करायचं आहे जे तुम्ही म्हणलात, तर काय सुरुवात नेमकी काय करायला पाहिजे? शरीर म्हणजे फक्त जीवशास्त्र नाही आहे. शरीर हे मानसशास्त्र आहे, शरीर हे तत्त्वज्ञान आहे, शरीर हे संस्कृती आहे, शरीर हे नातेसंबंध आहे. या सगळ्यांचा एकत्र समुच्चय होऊन आपलं देह बांधतात. त्या पिक्चरची स्टोरी फार भारी होती. एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे आणि एक लोनली माणूस आहे आणि तो ऑपरेटिंग सिस्टीम आणि त्या लोनली माणसामध्ये संभाषण सुरू होतं. कारण ती ऑपरेटिंग सिस्टीम जवळपास AI आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. एवढं संवाद सुरू होतो की हळूहळू तो तिच्या प्रेमात पडतो. आपल्या नकळत जे आपण मल्टीटास्किंग करतो चुकीचं आहे. त्यांनी ताण वाढतोय हे समजून घेऊन ते किती अवॉइड करता येईल आपल्याला. 4 आजी आजोबा 2-4 आईबाबा एकत्र आले, गप्पा मारतात आहे, म्हटलं तर भांडतात आहे, पण त्यांच्या निगराणीखाली पोरं मस्त धुमाकूळ घालून खेळतात आहे. आईबाप पण स्वस्थ आहेत आणि पोरं तर त्याहून स्वस्थ आहेत. आपल्या पॉडकास्टचं नाव देहभान आहे, पण आत्ताच्या काळात जर आपण बघितलं तर हे देहभानच आपण हळूहळू विसरत चाललो आहोत का अशी स्थिती आहे. आणि याच महत्त्वाच्या विषयावर आपण विश्राम ढोले सरांसोबत चर्चा करत आहोत. तर ह्या देहभान हरवण्याचे नेमके टप्पे काय आहेत, यामधली माध्यमांची भूमिका काय आहे. तसंच जर आपण आपल्या इतिहासात डोकावलो, संत साहित्यात डोकावलो, तर देह आणि मन, देह आणि आत्मा हे कायमच द्वैत मानण्यात आलेलं आहे. तर देहापेक्षा उन्नत काहीतरी आहे का, आणि त्याकडेच आजची डिजिटल माध्यमंही योगायोगाने चालली आहेत का. फक्त या देहापासून वेगळं होण्यामधली अस्वस्थता का एवढी वाढती आहे, त्यांनी ताणाची परिस्थिती का वाढती आहे, तर हे सगळं समजून घेण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. मागच्या भागात आपण पूर्वार्धात हा सगळा धांडोळा घेतलेला आहे. तो भाग जर बघायचा राहिला असेल तर हा भाग बघितल्यावर तोही नक्की बघा. आणि या भागात आता आपण नेमकं काय सुरू आहे यापेक्षाही आता भविष्य काय असणार आहे एकूणच मानव समूहाचं, मानव जातीचं, यावर चर्चा करणार आहोत. तर विश्राम सर, आपण चर्चेला सुरुवात करूया. जरूर. एक मुद्दा, प्रत्येक गोष्टीचं क्वांटिफिकेशन करण्याची आपल्याला सगळ्यांना सवय लागते. म्हणजे डेटा ही आजची करन्सी जी म्हणतो आपण, की डेटा महत्त्वाचा आहे आज सगळ्यांसाठी. आणि मग ते अगदी सकाळचा मॉर्निंग वॉक घेतल्यावरही आपल्याला ताजंतवानं वाटतं का, यापेक्षा किती किलोमीटर मी चाललो, किती कॅलरीज बर्न केला, हे जो मी एका लेखात म्हणलेलं आहे, हे जास्ती महत्त्वाचं झालं आहे. म्हणजे ते नंबर्स जास्ती महत्त्वाचे झाले आहेत ॲक्च्युअल अनुभवांपेक्षा. अगदी योग्य बोललास. फारच महत्त्वाचा मुद्दा आहे. काय झालं आहे, जसं मी मगाशी म्हटलं की या डिजिटल माध्यमांमुळे एक खूप क्रांतिकारी बदल झाला की आपण आपल्या देहाकडे वेगळ्या पद्धतीने बघायला लागलो. पण तेवढाच दुसरा आणि आतापर्यंत फारसा उपलब्ध नसलेलं एक नवीन झालं, म्हणजे ज्याला असं म्हणू आपण देहाचं ना, वी आर ट्राईंग टू क्वांटिफाय द बॉडी. एक फार छान पुस्तक आहे त्याच्यामध्ये. एक अलीकडे त्या लेखिकेचं नाव आहे, माझ्या अंदाज मला जर बरोबर आठवत असेल, देबोरा लुप्टन. कदाचित माझं नाव चुकीचं असू शकेल, पण तुम्ही चेक करू शकता. पुस्तकाचं नाव बरोबर आहे, द क्वांटिफाईड सेल्फ. म्हणजे क्वांटिफाईड सेल्फ. माझ्याविषयीची धारणा मी कधीच क्वांटिफाय केली नव्हती, पण आपण आत्ता देह आणि आपल्या अनेक गोष्टींना सतत क्वांटिफाय करतो. जसं तू उदाहरण दिलं, अगदी बरोबर आहे की पूर्वी मी व्यायाम करायचो तर मी व्यायाम बरोबर झाला की नाही, की किती व्यायाम झाला हे माझं आकलन पूर्ण देहाधिष्ठित होतं. आतून थकल्यासारखं वाटतं का, घाम किती आला आहे वगैरे वगैरे, हा यार खूप भरपूर व्यायाम केल्यावर मस्त कपडे चिंब भिजलेत, व्यायाम झाला, असं वाटायचं. आता काय झालं आहे, आता माझा व्यायाम झाला की नाही मी बघतो किती 10,000 पावलं, 5,000 पावलं, इतक्या कॅलरीज, तितक्या कॅलरीज आपण टार्गेट ठेवतो. हे तर खूप छोटं उदाहरण झालं आहे. असे कितीतरी उदाहरण आपल्याला देता येईल की आपल्या देहविषयक ज्या अवस्था होता त्या अवस्था अधिकाधिक संख्यात्मक आकड्यांनी मोजल्या जाऊ शकू लागल्यात. एक छोटंसं उदाहरण सांगतो. तर पुन्हा हे काही मी वैद्यक क्षेत्राचं माझं ज्ञान अत्यंत मर्यादित आहे आणि त्यामुळे एका लेवलनंतर माझं हे मत तुलनेने गौण आहे. पण एक अनुभवाने सांगतो. पूर्वी आपण डॉक्टरांकडे गेलो तर ते डॉक्टर काय करायचे, आपल्याला नाडी बघ, इथे हात लाव, करायला सांग, हे कर, ते कर, असं करून म्हणजे दैहिक क्रिया करून 4 प्रश्न विचारून प्रत्यक्ष एंगेज करून ॲलोपॅथिक डॉक्टर, ज्याला मॉडर्न मेडिसिन भेटतो, आपल्याला काहीतरी ते निदान करायचे सांगायचे.
आताचे आधुनिक वैद्यक जे आहे की ज्याला आपण सहजपणे ॲलोपॅथिक म्हणतो, ते काय करतात, ते आपल्याला फार स्पर्श नाही करत किंवा बेतासबात तेवढा पुरता स्पर्श करतात. ते आपले रिपोर्ट वाचतात. रिपोर्ट काय, हिमोग्लोबिन किती आहे, क्रिएटिन किती आहे, शुगर किती वाढली, फलाना किती झालं, काय ते B12 किती आहे, D3 किती आहे. सो डॉक्टर्स आर नॉट टचिंग अस or doctor not engaging us as much as they used to do before. They are reading us. म्हणजे मला मधुमेह आहे की नाही हे माझ्या दैहिक अनुभवातून जाणवून पक्क करण्यापेक्षा लोक म्हणतात किती शुगर आली आहे, तुझा 3 महिन्याचा काउंट किती आलेला आहे, शुगर वाढली, अमुक झालं. वी आर मेजरिंग इट एव्हरी टाईम. आणि लक्षात घ्या, कुठलंच मेजरमेंट हे मेजरमेंट झालं की आपल्याला वाटतं नाही हा फार ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया, सहज सोपं आपण म्हणतो, संख्यांमध्ये मोजलं म्हणजे वस्तुनिष्ठपणे सांगितलं असं आपल्याला वाटतं. वरकरणी ते ठीकही आहे, पण मुळात त्या संख्यांचं मोजमाप कसं करायचं हे निकष काही वस्तुनिष्ठ असतात नाही, ते एकेका कम्युनिटीने घेतलेले निर्णय असतात. उदाहरणार्थ एक खूप छोटासा प्रसंग आहे, तो एका शास्त्रज्ञांच्या बाबतीत आहे. त्यांच्यामध्ये अशी चर्चा चालली होती. शास्त्रज्ञांचा ग्रुप होता, एका शास्त्रज्ञाच्या घरी बसले होते आणि त्यांच्यामध्ये चर्चा चालली होती की जग फायनाईट आहे आणि जग मोजता येतं की नाही मोजता येतं वगैरे. एक ग्रुप म्हणत होता की नाही मोजता येतं, ऑब्जेक्टिव्ह आहे, मोजता येतं वगैरे. दुसरा म्हणला नाही मोजता येतं. चालली चर्चा खूप. एका लेवलला ते शास्त्रज्ञ तो चिडला, एक त्यातला म्हणला, अहो काय सांगता म्हणा तुम्ही, मोजता येत नाही मोजता येत नाही, आपण इथे 7 लोक आहोत, हे खरंच आहे, यात काही दुसरं मत असायचं नाही आहे. तर तो जो होस्ट होता, यजमान होता शास्त्रज्ञ, त्यांनी आपल्या बायकोकडे बघितलं, हलकाच बघितलं, हसला आणि म्हणला, हू नोज वेअर 1 पर्सन एंड्स अँड द अदर पर्सन बिगिन्स. कारण त्यावेळेला त्याची बायको प्रेग्नंट होती. त्यामुळे मग हे आहे की मग व्यक्ती कुठून सुरू होते. बरोबर. मग तिथे 7 लोक आहेत की 8 लोक आहे. सो हा डिसिजन जो आहे ना, तो काही वस्तुनिष्ठ नाही आहे, तो तुम्ही घेतला. साधं गोष्ट, डायबेटीस कुठल्या याच्यात गेल्यानंतर मी मधुमेहाचा रुग्ण आहे आणि कुठल्या याच्यात असल्यानंतर मी हा वैद्यकशास्त्राने अनुभवातून पाहणीतून काढलेला जरी असला तरी शेवटी तो निकष आहे. तो वैद्यक कम्युनिटीनी एकत्र येऊन त्यांच्या काय त्यांचं जे काही इंटरनल अप्स अँड डाऊन्स असतील त्याच्या सहाय्याने घेतलेलं नाही. मी अलीकडे वाचलं, मला माहिती नाही मला आठवतं ते नेमकं बरोबर आहे की नाही, पण मी अलीकडे आठवलं की भारतीय वैद्यक यांनी असं म्हटलं की नाही, हे जे मधुमेहाची जी तिकडची लक्षणं आहेत ती आपल्या इथल्या जेनेटिक तेवढी लागू नये, आपण असं रेंज धरूया. आता खरं खोटं मला माहिती नाही, माझी त्यातली तज्ज्ञता पण नाही आहे. पण असं जर असेल त्याचा अर्थ काय की दिसतात तर क्वांटिटी, पण त्या क्वांटिटीचा आधार ऑब्जेक्टिव्ह आहे का नाही. त्यामुळे काय चाललं आहे की आपण आपल्या शरीराचं खूप क्वांटिफिकेशन करायला लागलो आहे, खूप मोजदात करायला. किती मोजदात होते आहे तर जसं म्हटलं की आपल्या शारीरिक हालचालीची मोजतात, आपल्या बॉडीली फ्लुइड्सची मोजतात, बरोबर, आपल्या सायकोलॉजिकल टेस्ट्स आलेल्या आहेत. आधुनिक सायकोलॉजीला क्वांटिफिकेशनचं टर्न असं म्हटलं जातं. म्हणजे आधुनिक मानसशास्त्र जे आहे त्याचं एक अत्यंत महत्त्वाचं टर्न असं आहे. आता माझा त्याविषयीचा अभ्यास तेवढा नसल्यामुळे मी एका मर्यादेनंतर खूप असं ठामपणे नाही सांगू शकत, पण ढोबळमानाने असं म्हटलं जातं की साधारणतः 20व्या शतकामध्ये मानसशास्त्राने क्वांटिफिकेशनचं वळण घेतलं. म्हणजे काय, तर माझी पर्सनॅलिटी कशी आहे हे काहीतरी टेस्ट्स केल्या, त्याला मार्क दिले आणि टेस्टमध्ये तुम्ही इतकी असेल तर तुमची ही पर्सनॅलिटी, तितकी असेल तुमची ती पर्सनॅलिटी, अमुक तमुक. सो देज अ क्वांटिफिकेशन टर्न. पूर्वी हे मानसिकते होतं, आता हे देहाच्या बाबतीत आलं आहे. आणि जे आपण आपल्या वैयक्तिक व्हेरिएबल्समधून पण बघतो आणि आपण डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टर पर्यंत म्हणणार नाही हे टेस्ट करा आणि माझ्याकडे आणा. दिस इज आता कसं होतं माहिती आहे का निरंजन, हे याला काही कुणाचा आक्षेप असायचं काही कारण नाही. क्वांटिफिकेशन ठीक आहे ना, आपल्याला अधिक नेमकेपणाने कळतं, विच इज गुड थिंग. त्यात खोलवरचे मुद्दे असे आहेत की क्वांटिफिकेशन, त्या संख्यांचा अर्थ कसा लावायचा हे फ्रेम मात्र इतकी वस्तुनिष्ठ नसते. म्हणजे माझं शुगर 5.9 आहे तर मी बरा आहे का, 5.9 आहे म्हणजे मला म्हणजे ते काय 3 वर्ष येण्याचं ॲव्हरेज जे असतं ते मी काय ते धोक्याची खूण आहे, हे इंटरप्रिटेशन असतं. दुसरा एक महत्त्वाचा भाग की एखाद्या व्यवस्थेचं ज्या वेळेला क्वांटिफिकेशन होत जातं ना, त्यावेळेला ना माणसाला नेमके गोल मिळतात की हे करायचं आहे.
आणि मग ते कसंही करून करायचं अशी पण प्रवृत्ती चालते. माझं हे म्हणणं आहे, हे डिबेटेबल आहे आणि काय सगळ्यांनी ते मानावंच असं नाही आहे. पण मला असं वाटतं की ज्या ज्या कॉम्प्लेक्स सिस्टीम मानवी, यांत्रिक नाही, ज्या ज्या मानवी कॉम्प्लेक्स सिस्टीमचं आपण क्वांटिफिकेशन करायला लागतो त्या त्या मानवी व्यवस्थांमध्ये खूप खोलवरचे प्रश्न निर्माण होतात. मी तुला छोटं उदाहरण सांगतो. जोपर्यंत शिक्षणाची आणि शिकण्याची गाठ मार्क आणि पर्सेंटेजची इतकी घट्ट घालून दिली नव्हती ना, तोपर्यंत शिक्षण खरंच त्याच्या चांगल्या गतीने चाललं होतं. मॅनिप्युलेशन कमी होतं. ज्यावेळेला 91.3वाला 90.1पेक्षा स्वतःला जास्त खूप शहाणा समजायला लागला आणि त्याला मग त्याच्यामुळे ॲडमिशन मिळायला लागली, तिथे सगळं शिक्षणाचं बाजारीकरण व्हायला लागलं. बरोबर. शिक्षणाच्या बाजारीकरणाचा एक खूप महत्त्वाचा फोर्स हे क्वांटिफिकेशनची सिस्टीम आहे. बरोबर. तुला आठवतं टी व्हीमध्ये ज्यावेळेला TRP नव्हता, त्यावेळेला टी व्ही त्याच्या गतीने सुसह्य होता. जसं TRPचं खूप प्राबल्य वाढलं, इतकं त्याचं सिस्टीमचा तो आत्मा बनला, तसं आपल्याला माहिती आहे मग काही करा पण TRP मिळवा. म्हणजे ते संस्कृतमध्ये ना, येन केन प्रकारेण प्रसिद्धो पुरुषा भवेत, तसं येन केन प्रकारेण तुम्ही TRP मिळवा. नॅचरली मिळत असेल तर उत्तम आहे, नाही तर कायतरी नाटक करा, धिंगाणे करा, गोंधळ करा, कोणाच्या कानाखाली वाजवा, काहीतरी करा, पण TRP मिळवा. काय होतं, क्वांटिफिकेशन झालं की आपल्याला एखादी सिस्टीम कशी हॅक करायची ते कळतं. जसं आता आपण डिजिटल मीडियाचा हे होतं. डिजिटल मीडिया जोपर्यंत नुसतं डिजिटल मीडिया म्हणून तोपर्यंत नाही, पण जसं माझ्या पॉडकास्टला इतके लाईक्स मिळाले, मला इतके सबस्क्रिप्शन झाले, असं नंबरचं प्रेशर वाढायला लागतं. आणि पॉडकास्ट असो, पोस्ट असो, तुमचे यूट्यूब व्हिडिओ असो, तसं मग आपण ती सिस्टीम हॅक करायला जातो. आता सिस्टीम हॅक करणं बाय इटसेल्फ काही प्रत्येक वेळा वाईटच असतं असं नाही, ऑप्टिमाइज करता येतं. पण ऑप्टिमायझेशन केव्हा संपतं आणि हॅकिंग केव्हा सुरू होतं हे आपल्यालाही अनेकदा कळत नाही. तसंच होतं आहे. देहाचं इतकं क्वांटिफिकेशन व्हायला लागलं तर आपण तसं करायला लागू शकतो. दुसरा तेवढाच महत्त्वाचा भाग असा आहे की हा देहाविषयीचा जो सगळा मी व्हेरिएबल घालतो, तो डेटा फक्त माझ्यापुरताच राहतो का? तो डेटा जातो कुठल्या तरी सर्व्हरमध्ये, मला तर माहितीही नाही पडत की हा डेटा बॉ इथे आहे का तिथे आहे. आता मला नाही माहीत ना की हा डेटा माझा कोणाकडे जाणार आहे. समजा असं धरून चला मी इमाने इतबारे 4 व्हेरिएबल अमुक तमुक करून हे करतो आहे आणि सगळा डेटा त्या कुठल्या तरी कंपनीवर जातो आहे आणि त्या कंपनीने मला न सांगता किंवा माझी, आपण जनरली येस म्हणून सगळ्या कन्सेंट हो म्हणतो, त्या याच्यामध्ये त्यांनी कुठेतरी खोलवर 36 नंबरच्या क्लॉजमध्ये, F नंबरच्या सब क्लॉजमध्ये लिहिलं की तुमचा डेटा आम्ही कोणाला विकू, आणि त्यांनी इन्शुरन्स कंपनीला माझा डेटा विकला असेल माझ्या नावासकट की हा विश्राम डोले नावाचा माणूस आहे, याच्या अंगात एवढ्या व्याधी आहे रे बॉ. तर मी जर त्याच्या कंपनी, इन्शुरन्स कंपनी, त्यांच्याकडे जर तो डेटा असेल तर यार नाही, तुमचं काही बरोबर नाही यार, तुमचं खरं नाही, तुम्हाला एक तर आम्ही इन्शुरन्स देणार नाही दिला तर प्रीमियम जास्त करू. सो काय होतं ना, ज्यावेळेला डिजिटाईज होतं, क्वांटिफाईड होतं, इट बिकम ट्रान्सफरेबल. राईट. मी ज्यावेळेला म्हणतो की आई, आपण मराठीतले शब्द बघ आजारपणाचे, म्हणतो कणकण वाटते आहे, कसं तरीच होतं आहे, कसनुसं होतं आहे, हा अनुभव आहे. पण ज्यावेळेला मी म्हणतो अरे 3 ताप आला आहे, पटकन क्वांटिफिकेशन झालं. आणि 3 ताप आहे हे सहज सांगण्यासारखी गोष्ट आहे, मला कोण तुला समजेल तू, पण मला कणकण वाटतं म्हणजे काय हे तुझ्यापर्यंत सहज नाही येऊ शकत. मग तुला 10 प्रश्न विचारावे लागतील आणि मग समजून घ्यावं लागेल. सो देर इज अ ॲम्बिग्विटीमध्ये, संदिग्धतेमध्ये एक मोठी शक्ती असते. हा वेगळाच विचार, हा खूपच वेगळा विचार. संदिग्धतेमध्ये एक मोठी शक्ती असते आणि अनेकदा ती शक्ती आपण आपल्यासाठी वापरू शकतो. पण ज्या संदिग्धता ज्या वेळा संख्येच्या रूपात, हा शब्द थोडासा चुकीचा आहे पण इम्पॅक्ट साधण्यासाठी म्हणून वापरतो, ही संदिग्धता संख्येच्या स्वरूपात नागडी होऊन आपल्या पुढे येते ना, त्यावेळेला ते टूल बनतं. अँड टूल कॅन बी मॅनिप्युलेटेड, टूल कॅन बी यूज इन आणि म्हणून काय होतं, जिथे जिथे संख्यात्मक जातं तिथे तिथे इन्स्ट्रुमेंटल व्ह्यू, जगण्याकडे, शरीराकडे बघण्याचा. आणि म्हणून बघा, आत्ता आपण शरीराकडे ना खूप इन्स्ट्रुमेंट म्हणून बघतो आहे. 6 महिन्यामध्ये मी इतकं करेल, 4 महिन्यामध्ये मी इतकं करेल, आत्ता मी चित्रपटाची गरज आहे म्हणून 6 पॅक करेल, चित्रपटाची गरज आहे म्हणून मी 20 किलो वजन वाढवलं, चित्रपटाची गरज आहे म्हणून मी 10 किलो वजन कमी केलं. दिस इज लुकिंग ॲट बॉडी ॲज अन इन्स्ट्रुमेंट. मला इथे 3चा पाना लागतो 3चा पाना वापरेल, इथे 10चा पाना लागतो 10चा. वी आर ट्रीटिंग बॉडी ॲज अन इन्स्ट्रुमेंट. द पॉईंट इज बॉडी अन इन्स्ट्रुमेंट or is body an experience, a complex entity?
वैद्यकशास्त्रामध्ये हा खूप खोलवरचा मुद्दा आहे. तो मी माझ्या एका लेखामध्ये उल्लेख केला होता. मुन्नाभाई MBBS आहे ना, हो. मुन्नाभाई MBBSमध्ये सुरुवातीच्याच त्या एपिसोडमध्ये तो जे डॉट असताना आहे तो बघ, डीन म्हणजे आपले कोण, बोमनी राणे, आणि तो म्हणतो ते मुलांशी संवाद साधायला लागतो आणि मुलं आपले भावनिक उत्तर देतात, मुझे लोगों से बहुत प्यार आहे म्हणून मी डॉक्टर वगैरे, आणि तो म्हणतो असं काही नाही. आणि त्याचं एक वाक्य फार छान आहे, मला ते खूप कोरलं गेलं ते वाक्य. तो म्हणतो, मेरे लिए मरीज एक सिर्फ बीमार शरीर है और कुछ भी नहीं. आता लक्षात घे, आपल्याकडे ते बॉलिवूडच्या फॉर्म्युलामध्ये येतं म्हणून आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करू, पण त्या अर्थाने मुन्नाभाई MBBS हा ना आपल्या आत्ताच्या खूप काही समस्यांवर खोलवरचं भाष्य करतो. आपण त्याच्याकडे एक गमतीदार चित्रपट, एक पॉप्युलर चित्रपट म्हणून बघून सोडून देऊ. मला हे वाक्य त्यातलं वाटतं की त्यावेळेला जे डॉट असताना म्हणतो ना की मेरे लिए मरीज एक सिर्फ बीमार शरीर आहे, ही इज लुकिंग ॲट इट एज अन इन्स्ट्रुमेंटल वे. पुढचाच एका याच्यामध्ये बघ, संजय दत्त खूप चिडतो, मुन्नाभाई खूप चिडतो, ज्यावेळेला त्या आनंद भाईला तो म्हणतो सब्जेक्ट को कुछ सेन्सेशन ही नहीं हो रहा, आणि तो चिडतो, ए सब्जेक्ट क्या बोल रहा है, उसका नाम आहे ना आनंद भाई, असं काय तो डायलॉग आहे. याचा अर्थ काय, वेन यू ट्रीट समथिंग ॲज सब्जेक्ट ऑर अन ऑब्जेक्ट, यू आर ट्रीटिंग हिम एज अन मेकॅनिकल इन्स्ट्रुमेंटल वे. आणि ज्यावेळेला मुन्नाभाई म्हणतो की अरे तो आनंदभाई आहे, तो व्यक्ती आहे, त्याच्या स्मृती, त्याचे अनुभव, त्याचं रिलेशन, हे सगळं घेऊन तयार झालेली ती एक समग्र व्यक्ती आहे. त्याला तसं म्हणून तू सब्जेक्ट काय म्हणतो त्याला, हा खोलवरचा संघर्ष आहे. आणि हे जे क्वांटिफिकेशन जे आहे ना, ते आपल्याला एका अर्थाने सब्जेक्टपणाकडे ढकलतं आहे. आणि हे क्वांटिफिकेशन होण्याचं एक महत्त्वाचं कारण जे आहे ते हे आहे की डिजिटल माध्यमं आपला क्वांटिफाय करायला खूप सोयीची असतात. ते ट्रॅक करतात, ते ॲटोमॅटिकली मोजतात, ते रेकॉर्ड ठेवतात, लॉक ठेवतात, ते या माध्यमामधून त्या माध्यमामध्ये सहज जाऊ शकतात. सो डिजिटल मीडिया आर एक्स्ट्रीमली गुड ॲट मेजरमेंट, अँड देअरफॉर वी आर इन्क्रीजिंगली मेजरिंग अवर बॉडीली स्टेटस, अँड वेन वी मेजर, आपण ज्यावेळेला मोजमाप करायला लागतो ते हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या यायला लागतात. विश्राम सरांनी आत्ता बोलताना क्वांटिफिकेशनचा एक खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला की आपण सगळ्याच गोष्टी कशा क्वांटिफाय करायला लागलेलो आहे. तर देहभान आपला पॉडकास्ट यूट्यूब चॅनलवर आहे, त्याच्यामुळे तिथेही आम्ही पण क्वांटिफाय करत असतो. तर त्याचाच एक भाग म्हणून यूट्यूबचा अलीकडचं फीचर आहे हाईप. तर जर तुम्हाला जर हा भाग वेगळा वाटत असेल, आवडत असेल, तर तुम्ही हा भाग हाईप करू शकता. तुम्ही हाईप केल्यामुळे तुमच्या माध्यमातून हा भाग आणखी काही हजार लोकांपर्यंत यूट्यूबचं अल्गोरिदम पोहोचवणार आहे. त्यामुळे हाईप नक्की करा. तसंच वाढत्या व्ह्यूजवरनं हे दिसतंय की तुम्ही देहभानचे पॉडकास्ट आपले बघताय, शेवटपर्यंत बघताय प्रत्येक व्हिडिओ, पण काही कारणांनी अजून जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करायचं राहिला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्यायोगे दर गुरुवारी संध्याकाळी 7 वाजता जो आपला नवीन भाग येतो त्याचं नोटिफिकेशनही तुम्हाला मिळत राहील. सर आपण पुढे जाऊया. एक सर, आत्ताचं नवीन तंत्रज्ञान किंवा येत्या काळात काय असेल असा पण अनेकांच्या चर्चेचा विषय असतो. त्यात एक ह्युमनॉइड, म्हणजे आता या पुढचीच टप्पा, म्हणजे आता आपण आत्तापर्यंत ही चर्चा करतोय की आपल्या देहाचं भान कसं आपण हरवत चाललेलो आहे, पण जाणीवपूर्वक देहामध्ये काही चिप्स बसू यावा मेंदूमध्ये, असं जे तुम्हीच एक तुमच्या काही लेखांमध्ये म्हणलेलं आहात. तर हे काय आहे नेमकं, हे भविष्य काय असणार आहे नेमकं? इंटरेस्टिंग आहे. आणि तुझ्या देहभान या मूळ शब्दाशी फार जवळून निगडीत आहे ते. एका अर्थाने ना आपल्याला ना मानवामध्ये ना सतत, इतिहासामध्ये पण सतत आपल्या मानवी क्षमतांच्या बाहेर जाण्याची, आपल्या देहाच्या बाहेर जाण्याची, किंवा जर थोडासा जुना पण चांगला संस्कृत शब्द वापरायचा झाला तर देहातीत अनुभवाची आपल्याला का कोणास ठाऊक ना एक आतून ओढ आहे. देहातीत, ज्याला इंग्रजीमध्ये ट्रान्स बॉडी किंवा ट्रान्स ह्युमन असं म्हणू त्याला, किंवा पॅराबॉडी, पॅराह्युमन वगैरे. तंत्रज्ञान हे तेच करत असतं. तंत्रज्ञान आपल्याला देहाच्या क्षमता, जसं मी सुरुवातीला म्हणालो तसं, त्याची आता एक नवीन अवस्था गेलेली आहे. उदाहरणार्थ मी त्याचे 3 टप्पे करतो. म्हणजे त्यातली धारणा अशी आहे, जर थोडंसं इंग्रजी शब्द वापरायचं झालं तर, की देह हे सबस्ट्रेट आहे. म्हणजे देह हे, किंवा सोपा शब्द वापरायचा झाला आजकालचा तर देह हे हार्डवेअर आहे. आणि देहाव्यतिरिक्तचे जे आपलं अस्तित्व आहे, मन, बुद्धी, भावना, विचार, स्मृती वगैरे वगैरे वगैरे, ते जणू सॉफ्टवेअर आहे. ओके. आणि जसं आपण आपल्या कम्प्युटरमध्ये, लॅपटॉपमध्ये करतो की नवीन मोबाईल घेतला की जुन्या मोबाईलमधली सगळी मेमरी काढू
आणि ती नवीन मोबाईलमध्ये करू. तर अनेकांना असं वाटतं की आपल्याला हे काही प्रमाणामध्ये करता येईल. तर ह्या विचारातून म्हणजे देह सबस्ट्रेट आहे आणि माणूस पण असणारं जे सगळं आहे ते काहीतरी सॉफ्टवेअर आहे. हं, ह्या विचारातून 3 मेजर शक्यता आत्ता येतात आहे. पहिली शक्यता ज्याला सायबॉर्ग असं म्हटलं जातं. सायबॉर्ग हा खरं तर ही संकल्पना आत्ताची नाही, ती शीतयुद्धाच्या काळातली अमेरिकेमध्ये नासातल्या लोकांनी मांडलेली संकल्पना आहे. त्याचा अर्थ असा होता की नासाला ज्यावेळेला अंतराळात मानव पाठवायचे होते त्यावेळेला त्यांना असं वाटायचं की अरे अंतराळातल्या क्षमता इतक्या वेगळ्या आहेत, तर माणसाला हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे वगैरे वगैरे. त्यांनी उलटा विचार केला की इथल्या लोकांनी तिथे जाऊन म्हणजे इथे काहीतरी क्षमता घेण्यापेक्षा तिथे माणूस कसा असेल, तिथल्या गरजानुसार माणसांमध्ये काय बदल करायचे, असा उलटा विचार केला. आणि त्यातून कल्पना आली की नवीन पद्धतीचे मानव करूया का, सायबॉर्ग असं त्यांनी नावलं. सायबरनेटिक ऑर्गॅनिझम. सायबरनेटिक, आता ते जुनी शास्त्र होतं, आज ते डिजिटलमध्ये समाविष्ट झालेलं आहे. सायबरनेटिक ऑर्गॅनिझम म्हणून सायबॉर्ग. सायबॉर्ग म्हणजे काय, म्हणजे हे शब्द जरी थोडेसे आडनिडे वाटले तर त्याचा अर्थ सोपा आहे. सायबॉर्ग म्हणजे देह हाच घ्यायचा, पण त्या देहामध्ये बाहेरून काहीतरी गोष्टी इम्प्लांट करायच्या. मराठीमधला शब्द वापरायचा आला, संस्कृतामधला आरोपित करायच्या, म्हणजे आरोपण करायचं. सोपं, अगदी साधं. पेसमेकर ज्याला लावला आहे ना, तो अगदी फार प्रिमिटिव्ह लेवलचं सायबॉर्ग आहे. बरोबर. पेसमेकर काय करतं, हृदयाच्या काही फंक्शनचं ते काम करतं. सो माझी बॉडी आणि जो माझ्या देहाचा मूळ नैसर्गिक भाग नाही ते, मी माझ्या पायामध्ये माझा रॉड आहे. तर ते एका अर्थाने, पण ते खूपच किरकोळ आहे, म्हणजे त्याचा हे नाही. पण तू ज्याचा आत्ता उल्लेख केला, एलॉन मस्कनी म्हटलेलं आहे की ते न्यूरालिंक त्याची कंपनी आहे आणि मेंदूमध्ये चिप बसवणार आहे. ती चिप अशी करेल की त्याच्यामुळे पक्षाघात किंवा इतर कुठल्या काही कारणांनी आपला स्नायूंवरचा जर पुरेसा कंट्रोल नसेल तर त्या पद्धतीने काहीतरी मिळवण्याचा, त्याच्यात हे करण्याचे काहीतरी ते प्रयत्न चालले आहेत. तर त्याचा भाग म्हणून त्यांनी ती नाही. सो दिस इज अन एक्झाम्पल ऑफ सायबॉर्ग, वेअर म्हणजे शरीरामध्ये शरीरबाह्य डिजिटल वस्तू इम्प्लांट करून नवीन काहीतरी करणं, पण ते शरीरामध्ये आरोपित असलं पाहिजे. चष्मा हा काही तसं नाही, तो आरोपित नाही आहे, तो शरीराचा भाग नाही, मी काढू शकतो. पण इम्प्लांट आत असेल तर तो, सो दॅट इज सायबॉर्ग. ओके. सो हे एक एक्सटेन्शन आहे, देहभानाचं एक एक्सटेन्शन आहे. बरोबर. दुसरं एक्सटेन्शन आहे ते तर खूप डेंजर आहे, ज्याचा मगाशी मी उल्लेख केला की शरीर म्हणजे जणू हार्डवेअर आणि माझी स्मृती, माझे अनुभव, माझे विचार, माझी विचारप्रणाली, फलाना अमकं तमकं, हे म्हणजे जवळ सॉफ्टवेअर. तर आपण जनरली मी काय आहे तर माझे विचार आहे असं आपण म्हणतो, आय थिंक देअर फोर आय एम. मग हे पाश्चात्य विचार असं म्हणतात किंवा ही मंडळी अशी म्हणतात की मग तसं असेल तर देह तर तसंही जाणारच आहे, तो काय नश्वर आहे. मग जे माझं मन आहे ते मन म्हणजे शेवटी काय, तर मन म्हणजे पुन्हा लिंक खूप आहे, फिलॉसॉफिकली प्रॉब्लेमॅटिक लिंक आहे, पण आहे ती लिंक आहे. मन म्हणजे मी खरा. मन कुठे असतं, तर मन म्हणजे मेंदूमध्ये असतं. मेंदूमध्ये काय असतं, तर मेंदूमध्ये काहीतरी त्याची ऑर्गॅनिक बायोलॉजिकल व्यवस्था आहे, कार्बन व्यवस्था आहे, ती आहे. काही लोकांचं म्हणणं असं आहे, रे कुर्जवाल किंवा इतर काही लोक आहेत, रे कुर्जवालची त्याच्यावरची 2 फार प्रसिद्ध पुस्तकं आहे, द सिंग्युलॅरिटी इज नियर आणि सिंग्युलॅरिटी इज नियरर असे त्यांचे. त्यांचं म्हणणं असं आहे की तंत्रज्ञान इतकं वेगाने वाढतं आणि या दिशेने वाढतं आहे की माझ्या मेंदूमधली जी म्हणून स्मृती आणि जो माझा इंटलेक्ट आहे, जो माझ्या भावना आहेत, त्या मी डिजिटली स्कॅन करू शकतो आणि कन्व्हर्ट करू शकतो. म्हणजे एक खूपच हायपोथेटिकल आणि बाळबो सायफाय सांगतो की जणू इथे रॉड्स लावले जातील, आपला सगळा डेटा मेंदूमधला जो बायोलॉजिकल डेटा आहे तो घेतला जाईल, त्याचं डिजिटल कन्व्हर्शन होईल आणि तो सेपरेटली. सो मी विश्राम डोले आणि माझं हे आतापर्यंतचं असणं हे बघा, हे त्याची हार्ड डिस्क, असं. आणि मग ती हार्ड डिस्क मी कुठेतरी क्लाउडला फलाना ठिकाणी निमक्या ठिकाणी मी ते अपलोड करेल. आणि एका अर्थाने विश्राम डोले द बॉडी वुड डाय, बट विश्राम डोले द एक्सपिरियन्स वुड रिमेन ऑलमोस्ट इमॉर्टल. तर ही जी संकल्पना आहे ती आता आता वाटतं हे कसं शक्य आहे, काय असं होऊ शकतं, हे सायफायच आहे. पण काही लोक, आता रे कुर्जवाल ज्याचं मी नाव घेतलं ना, तो काही असा किरकोळीत काढावा असा माणूस नाही आहे. त्याला ट्युरिंग पारितोषिक आहे की अजून काहीतरी बियामध्ये मोठी मोठी पारितोषिक आहे. ते असो किंवा त्याच्यासारखे विचार करणारे इतर शास्त्रज्ञ असो, त्यांना असं वाटतं की हे करता येईल. त्याला ते म्हणतात माइंड अपलोड. माइंड अपलोड. जणू मी माझा व्हिडिओ अपलोड करावा, माझा अमुक अपलोड करावा, तसं माझा अख्खा माइंडच्या माइंड मी अपलोड करतो आणि मी अमर राहतो. एका अर्थाने खंडित अमरत्व. आणि ती मेमरी आहे. मग काय होईल की ती मेमरी म्हणजे ते जे अपलोड केलेलं माइंड आहे
ते मी नंतर दुसऱ्या कुठल्या तरी माइंडमध्ये दुसऱ्या बॉडीमध्ये टाकलं किंवा दुसऱ्या कंटेनरमध्ये टाकलं. एकदा तुम्ही देहाला कंटेनर म्हटलं का हा कंटेनर 5 फूट 5 इंच असा असो का 6 फूट 12 इंचाचा असा काय फरक पडतो, या कंटेनरमधून त्या कंटेनरमध्ये. आणि एका अर्थाने म्हणजे खंडित देह पण म्हणजे खंडित देहभान पण अखंड मनोभान अशी एक विचित्र अवस्था तयार होईल. ओके, आता ही सायफाय आहे, हे घाबरून टाकणार आहे सगळं, पण हे सायफाय म्हणून सध्या आपण सोडून देऊ. हा दुसरा भाग. तिसरा भाग म्हणजे ही दुसरी शक्यता. पहिली आपण बघितलं सायबॉर्ग, दुसरं ही माइंड अपलोड जी अजूनही सायफाय या स्टेजला आहे, आणि तिसरी कल्पना आहे ती ह्युमनॉइड किंवा सोप्या भाषेत ह्युमनॉइड. आपण अँड्रॉइड वापरतो ना, तसं अँड्रॉइडला ह्युमन अँड्रॉइड म्हणजे ह्युमनॉइड अशा अर्थाने. तर किंवा सोपा शब्द वापरतात तर रोबो. काही एक मला वाटतं 2-3 वर्षापूर्वी एक सोफिया म्हणून रोबो आली होती बघ. ती म्हणजे स्त्री रोबो होती आणि ती तुमच्याशी सहज जसं तुम्ही संवाद साधतो ना तसं ती. इनफॅक्ट रोबोनी त्या सोफियानी खूप जणांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. म्हणजे तिच्या मनामध्ये तिच्या मेंदू म्हणजे जो काय तिचा डिजिटल मेंदू होता त्याच्यामध्ये सगळ्या जगभराचे ज्ञान घातलेलं आहे आणि त्याच्या साहाय्याने ती समोरच्या व्यक्तीची इंटरव्ह्यू घेऊ शकायची. आणि तिला देहाचं रूप दिलेलं आहे आणि म्हणून ती माणसासारखी वाटते, म्हणून तो ह्युमनॉइड. ओके, सो ह्युमनॉइड. आता ह्युमनॉइड म्हणजे काय, तर तो काही त्याच्यात ज्याला म्हणूया बायोलॉजिकल जैवत्व नाही आहे त्याच्यामध्ये, पण तो आपल्याला माणसासारखा वाटू लागतो. आणि आपली व्हल्नरेबिलिटी काय निरंजन माहिती आहे का, माणसाची आपल्या मानवीपणाची, मी तर म्हणतो खास भारतीयांची ही अधिकच व्हल्नरेबिलिटी आहे. ती अशी आहे की आपल्याला ना सगळ्यांमध्ये माणूस पण लादायची सवय आहे. म्हणजे आपण बघा निर्जीवांमध्ये पण आपण माणूस पण लादतो. आता आपण पुण्यातून बसून बोलतोय म्हणून सांगतो, तुला माहिती आहे पुण्यामध्ये जरा नोव्हेंबर-डिसेंबर थंडी वाढली की सारसबागच्या गणपतीला स्वेटर बिटर घालतात. आता घालणाऱ्यालाही माहिती आहे की हे दगडी मूर्ती आहे, त्याला काय थंडी बिंडी वाजणार नाही आहे, पण मी त्या दगडी मूर्तीमध्ये मानवत्व आरोपित करतो. याला इंग्रजीमध्ये अँथ्रोमॉर्फायझेशन म्हणतो. ज्या निर्जीव वस्तूमध्ये मानवपण आरोपित करतो, मनुष्यपण आरोपित करतो. आपल्याला माहिती आहे ना, आपण अनेकदा वस्तूंमध्ये माणसांच्या आठवणी शोधतो. आपण अनेकदा आपल्या जवळच्या व्यक्तींच्या गोष्टी वस्तू ठेवतो. आपण आपल्या आईवडिलांचा चष्मा ठेवू, त्यांची काठी ठेवू, आणि त्या चष्मा किंवा काठीकडे बघताना ना आपल्याला कुठेतरी आपल्या आईशी आपल्या वडिलांशी बोलतो आहे असं वाटतं, ज्यांचा मृत्यू झाला असं. ही आपली खूप खोलवरची नैसर्गिक गरज आहे किंवा एव्होल्युशनरी गरज आहे किंवा सांस्कृतिक आहे. म्हणून आपण हिंदू मूर्तीपूजक का असतो. आपण देवाला फक्त काही निर्गुण निराकार, हिंदू धर्मामध्ये निर्गुण निराकार तर आहेच, पण निर्गुण निराकार अनेकदा बघणं सोपं जात नाही. आपली ही नैसर्गिक प्रवृत्ती आहे. म्हणून हिंदू धर्मामध्ये निर्गुण निराकाराला खूप सगुण साकाराचं वय दिलं आहे. आपल्या संत साहित्यामध्ये बघा विठ्ठलाचं काय देमार सुंदर वर्णन केलं आहे सगुण साकाराचं. काय सुंदर सुंदर रचना केल्या. आपली ही टेंडन्सी आहे निर्जीवाला सजीवाच्या स्वरूपात बघणं, आणि त्यातून खूप सारे काव्यात्मक भावनेच्या पातळीवर त्याचे खूप फायदे पण आहेत. म्हणजे सगुण साकारतेकडे वाईट नजरेने बघू नये. सगुण साकारतेमध्ये आपल्या मनाला उभारी देणारे अनेक गुणधर्म दडलेले असतात. एनिवे, त्यातला धार्मिक भाग जाऊ दे. आत्ता असं होईल की जर असे रोबो यायला लागले, ह्युमनॉइड राहायला लागले की जे तुमच्याशी इतका थेट संवाद साधतात माणसांसारखा, जे इतके माणसांसारखे दिसतात, तर मी ऑलरेडी दगडांमध्ये जर मी माणूस पण बघतो तर याच्यामध्ये तुम्ही बघेलच. मला माहिती आहे जरी की हा तो बायोलॉजिकल एंटिटी नाही, तरी तू एक मध्यंतरी पिक्चर आला होता बघ हर नावाचा. त्या पिक्चरची स्टोरी फार भारी होती. ती स्टोरी अशी होती की एक ऑपरेटिंग सिस्टीम आहे आणि एक लोनली माणूस आहे, आणि तो ऑपरेटिंग सिस्टीम आणि त्या लोनली माणसामध्ये संभाषण सुरू होतं, कारण ती ऑपरेटिंग सिस्टीम जवळपास AI आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. एवढा संवाद सुरू होतो की हळूहळू तो तिच्या प्रेमात पडतो. आता हे जर ऑपरेटिंग सिस्टीमच्या बाबतीत होत असेल तर इथे जर खरोखर माणसासारखा दिसणार असेल, आणि याचे फार रिचिंग कॉन्सिक्वेन्सेस आहेत. म्हणजे आजकाल केअर गिव्हिंगसाठी, म्हणजे रुग्णांची काळजी घेण्यासाठी किंवा एकट्या असणाऱ्या वृद्धांना कंपनी म्हणून अनेकदा अशा प्रकारचे रोबो ऑलरेडी बाजारात आहे. ह्युमनॉइड ऑलरेडी बाजारात आहेत. शेरी टर्कल म्हणून एक विद्वान अभ्यासक आहेत अमेरिकेतल्या, त्यांनी
ह्या सगळ्या ह्याच्यावर खूप छान पुस्तकं लिहिली. त्यातलं एक पुस्तक आहे अलोन टुगेदर नावाचं. तर त्यात त्यांनी लिहिलं आहे की अरे तुम्ही असं करून तुम्ही आपला माणूस पण तुम्ही किती वेळ असं दुसऱ्यांमध्ये आरोपित करत राहणार ह्युमनॉइडमध्ये, त्याचे काय काय इम्प्लिकेशन खूप छान लिहिलं आहे त्याच्यावर त्यांनी. सांगायचं तात्पर्य असं की देहाचं एक नवीन भान आपल्याला त्याच्यातून निर्माण होईल. आता उदाहरण लक्षात घे की समजा जर अगदी तंतोतंत मानवासारख्या दिसणारे आले तर केवढं हे होईल. अगदी साधी गोष्ट, सेक्स सारखी अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही, असं जर ह्युमनॉइड आला आणि एकटा माणूस आहे, त्याचं लग्न नाही आहे, तो ह्युमनॉइड रोबो करेल. आणि आजकाल तर रोबोट असे येत आहे की ते तुम्हाला स्पर्शाचा, आपलं स्पर्श म्हणजे आपलं एक टेम्परेचर असतं ना, एक विशिष्ट टेम्परेचर आपण म्हणतो ना, उबदार वाटतो आहे, थंड वाटतो आहे, तर ह्युमनॉइडमध्ये तुमचे टेम्परेचरचा अनुभव देण्याची पण, ज्याला आपण टेक्टाईल कम्युनिकेशन म्हणतो, टेक्टाईल एक्सपिरियन्स, स्पर्श ज्ञान देण्याची पण त्यात नवीन नवीन ते योजना आणतात आहे. आता असं झालं तर खरंच असं होऊ शकेल की माणसाशी लग्न करण्याऐवजी ते ह्युमनॉइडशी लग्न करतील. मग देहाच्या किती किती तर आहेत. आणि म्हणून म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की मग सायबॉर्ग असो, माइंड अपलोड असो की ह्युमनॉइड असो, देहभानावर इतकं अंतर्बाह्य आक्रमणं, आव्हानं, पुष्पुल निर्माण होत आहे. आणि म्हणून म्हणायचं झालं तर कधी नव्हे इतकं देहभान ही संकल्पना महत्त्वाची. याआधी नसते तरी चाललं असतं, कारण आपण ते गृहीतच धरून चाललो होतो. पण त्या सगळ्या देहभानविषयक गृहीतकांना इतके खोलवर आणि इतके अपरिहार्य, इनव्हिटेबल हादरे, चॅलेंजेस मिळतात आहे की इट इज रिअली टाईम टू थिंक डीपली अबाउट एम्बॉडीडनेस. देहभानाला इंग्रजीमध्ये शब्द आपण म्हणू एम्बॉडीडनेस. हे भान काय, आणि हे लक्षात घे, शरीर म्हणजे फक्त जीवशास्त्र नाही आहे. शरीर हे मानसशास्त्र आहे, शरीर हे तत्त्वज्ञान आहे, शरीर हे संस्कृती आहे, शरीर हे नातेसंबंध आहे. या सगळ्यांचा एकत्र समुच्चय होऊन आपलं देहभान तयार होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की म्हणजे आपण देहाविषयी त्या गोष्टी करतो त्या करायलाही पाहिजे, पण देहाविषयीची गोष्ट आणि देहभानाविषयीची गोष्ट याच्यामध्ये खोलवरचा फरक आहे. आणि आज आपण एका अशा क्रांतिकारी टप्प्यावर आहोत की जिथे या देहभानाचा अधिकाधिक साकल्याने, खोलवरपणे, तटस्थपणे, समग्रपणे विचार करायला पाहिजे. आणि आपल्या देहभानावर आपलं काय म्हणूया नियंत्रण मिळवलं पाहिजे. इंग्रजीमध्ये ज्याला म्हणते ना, वी मस्ट लर्न टू रिक्लेम अवर बॉडी. आपल्या देहावर तंत्रज्ञान आणि इतर अनेक गोष्टींनी इतके हक्क सांगितलेले आहेत, दावे सांगितलेले आहेत. डिजिटल तंत्रज्ञान हा सांगतं, अमुक हे सांगतं, क्वांटिफिकेशन हा दावा सांगतो. मग आपलं समग्र, आपला जो मूळ दावा आहे शरीर धारणेतून आलेला, तो दावा बाजूला राहतो की काय, असं व्हायला लागला आहे. आणि म्हणून सोप्या पद्धतीने सांगायचं तर वी नीड टू रिक्लेम अवर बॉडी अँड रिथिंक अवर बॉडी, रिसरेक्ट अवर बॉडी. ख्रिश्चॅनिटीमध्ये रिसरेक्शनची कल्पना आहे. ओके, मला असं वाटतं की आपल्या देहभानाचं एका नव्या अर्थाने रिसरेक्शन, पुनर्जन्म होण्याची गरज आहे. म्हणून ज्यावेळेला तू म्हटलं ना की देहभान सदरामध्ये याल का, तर मी पहिल्या झटक्यात हो म्हटलं. कारण मला असं वाटतं त्या अर्थाने तुझा पॉडकास्ट किंवा तुझ्या पॉडकास्टचं नाव हे आत्ताच्या काळासाठीची अत्यंत खोलवरची गरज आहे, देहभान जाणं. कारण शेवटी आपल्या सगळ्या धारणांची सुरुवात आणि शेवट इथेच आहे ना. बरोबर. त्यामुळे ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला असं वाटतं आपल्याला माध्यमही नीट समजणार नाही आणि माध्यमांचा नीट वापर कसा करावा हेही समजणं. ही लॉंग प्रोसेस आहे, पण कुठेतरी त्याची विचार होणं गरजेचं आहे. सर, तुम्ही सांगताय हे सगळे मुद्दे आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही भिडले असणार आहेत मनाला, कारण ते खोलवर विचार करायलाच भाग पाडत आहेत. पण आजकाल आपल्या सगळ्यांनाच एक क्विक सोल्युशनची पण कुठेतरी सवय लागलेली आहे याच सगळ्या डिजिटल माध्यमांमुळे. तर एकीकडे जर आपण हे मान्य केलं किंवा हे मान्य करण्यापासून गत्यंतरच नाही आहे की आपण आपलं देहभान विसरत चाललेलो आहे, ते जर परत रिक्लेम करायचं आहे जे तुम्ही म्हणलात, तर काय सुरुवात नेमकी काय करायला पाहिजे की मी आत्तापासून करू शकतो? खरं तर अगदी सोपं आहे, अगदी सोपं आहे. प्रत्यक्षात जगणं जेवढं जमेल तेवढं. प्रत्यक्ष या शब्दाचा अर्थ काय, माझ्या डोळ्यासमोर. डोळ्यासमोर म्हणजे काय, देहासमोर. माझ्या काया वाचा मने करून जगणं. बरं, हे काही अवघडच नाही आहे. असंच आपण शतकानुशतकं करत आलेलो आहे, काही वेगळं काहीच नाही आहे.
बस ते करण्यासाठी प्रयत्न करणं. आणि हे जे हॅक्स आहेत डिजिटल मीडियामधले, त्याला जेवढं प्रतिकार सोपे नाही आहेत. मी इथे बसून म्हणत जरी असलो माईकसमोर की ते हॅकला टाळा करा, तरी मलाही त्याच्यावर काही जय मिळवता येतो असा काही माझा दावा नाही आहे. 4 जसे अशा या हॅक्सला बळी पडतात तसे मी बळी पडलेलो आहे. सध्या पडतही असेल, कदाचित भविष्यातही पडेल, हू नोज. पण निदान जागृत होऊन जितका जमेल तेवढा प्रतिकार करत राहणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या नकळत जे आपण मल्टीटास्किंग करतो चुकीचं आहे. त्यांनी ताण वाढतोय हे हो. समजून घेऊन ते हो. किती अवॉइड करता येईल आपल्याला. एव्होल्युशन सांगतं आपलं शरीर मल्टीटास्किंगसाठी झालेलंच नाही आहे. इट इज मोनोटास्किंग. आता आपण ती मोनोटास्किंगची क्षमता काही म्हणजे रबण ताणू शकतो का? हो, ताणू शकतो. पण त्या ताणण्याची मर्यादा ओळखता आली पाहिजे. ती माझी मर्यादा कधी तुझी मर्यादा याच्यात थोडासा फरक असेल, पण मर्यादा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. मी खरं सांगू का निरंजन, कधी कधी ना दृश्य प्रतिमांनी ना आपल्याला गोष्टी खूप छान समजतात. मला ना तो म्हणतो रिक्लेमिंग द बॉडी. आता हे व्यक्तीसाठी न समजा समाजासाठी जर रिक्लेमिंग बॉडी हे जर आपण आणायचं असेल तर माझ्या डोळ्यासमोर एक खूप चित्र येतं. खरं तर आता त्याला काल्पनिक म्हणताना मला त्रास होतो आहे. खरं तर हेच चित्र आपलं आज वर्षानुवर्ष शतकानुशतकं होतं. ते चित्र असं आहे, संध्याकाळची वेळ आहे, पोरं घरासमोर मैदानामध्ये रस्त्यामध्ये तुफान धिंगामस्ती करतात आहे, लठ्ठालट्टी करत आहे, खेळतात आहे, हसतात आहे, बागडतात आहे, उड्या मारतात आहे, शरीराने खेळतात आहे. आणि तिथे शेजारच्या पारावर झाडाखाली त्यांचे आजी आजोबा, नुसते आजोबे नाही हां, आजा पण बसलेले आहेत एकमेकांशी आणि एकमेकांशी थेट संवाद साधतात आहे. मला असं वाटतं की हे खऱ्या अर्थाने अतिशय स्वस्थ समाजाचं लक्षण आहे. याच्यात अनेक गोष्टी आहेत. गोष्ट अशी आहे की हे आजी आजोबा किंवा एकमेकांशी बोलतात आहे म्हणजे याचा अर्थ मीडिएशन नाही, ते प्रत्यक्ष बोलत आहे. ते सामाजिकतेचं लक्षण आहे. ते स्थळकाळामध्ये आहे. ते डिस्ट्रॅक्ट होऊन इकडे तिकडे नाही, ते संपूर्ण देहाने समोरच्याला काया वाचा मने समजून घेत समग्रपणे ऐकतात आहे, बोलतात आहे. आणि ते एकटे दुकटे नाही, गठ्ठा बसलेला आहे, सामाजिकता आहे. सो दिस इज वन आस्पेक्ट ऑफ सामाजिकता. एक आणि त्यांच्या निगराणीखाली ही जी तरुण पिढी आहे, ही मुलांची पिढी आहे, त्यांना एकटं सोडून नाही दिलं आहे, पण ती निगराणी अशी आहे, तू हे कर नाही, दुरून मी निरीक्षण करतो आहे. म्हणजे धोक्याचा अंदाज घेऊन मी त्यांना मुक्तपणे खेळायला देतो आहे. आणि ती मुलं शरीराने खेळत आहे, धक्के खातात आहे, पडतात आहे, उठतात आहे, एकमेकांना धक्के देतात आहे, हसतात आहे, भांडतात आहे. एका अर्थाने ते संपूर्ण शरीराने एकमेकांना समजून घेतात आहे. आणि संपूर्ण शरीराने म्हणजे फक्त असं नाही, ज्याला मी मगाच पण जो शब्द काया वाचा मने, अनुभवाने समजून घेतात. मला असं वाटतं हे स्वस्थ समाजाचं लक्षण आहे. स्वस्थ समाजाचं एक साधं लक्षण, काही वेगळे न क्वांटिफाईड निकष आणायची गरज नाही. इंटिग्रेटेड निकष असा आहे की आजी आजोबा मस्त बसलेले आहेत, गप्पा करत. आणि संध्याकाळची वेळ का? संध्याकाळच्या संध्याकाळची वेळ ना एका अर्थाने ना ती ट्रान्झिशनची वेळ असते. आणि या ट्रान्झिशनच्या वेळेमध्ये स्वाभाविकताच मनाला कातरता येते. आपल्याला अनुभव आहे, बिकॉज इट्स अ ट्रान्झिशन. ना पूर्ण स्वच्छ सूर्य आहे, दिवस आहे, ना रात्र आहे. आनंद मला तो डायलॉग आहे ना, दिन अभी किनारे में हो, दिन अभी डूबा नहीं और रात किनारे के करीब. अशा एका विचित्र वेळा संध्याकाळच्या वेळा अशा कातरवेळी लोक एकत्र येतात आहे. आणि एकमेकांच्या सहाय्याने ही आव्हानात्मक काळ, संध्याकाळ जर आव्हानात्मक, भावनिकदृष्ट्या आव्हानात्मक काळ जर मानला तर हा आव्हानात्मक काळ ही माणसं एकमेकांच्या प्रत्यक्ष अनुभवातून पार पाडतात आहे. काय वेगळी सामाजिकता असावी लागते. इतकं सोपं आहे. आणि हे शतकानुशतकं भारतामध्ये जगभरामध्ये घडायचं. हो, जसजशी माध्यमं येत गेली तसतसं हे स्वस्थ समाजाची सहज दिसणारी लक्षणं आता दुष्प्राप्य, रेअर व्हायला लागले. मला असं वाटतं ना, तुम्ही खेड्यांमध्ये असा, शहरांमध्ये असा, सोसायट्यांमध्ये असा, अपार्टमेंटमध्ये असा, हे जरी करता आलं नाही, अपार्टमेंट साधी गोष्ट आहे. आजी आजोबाच कशाला असायला पाहिजे, त्यांचे आईबाबा जरी आले पोरांचे तरी हरकत नाही. 4 आजी आजोबा, 2-4 आईबाबा एकत्र आले, गप्पा मारतात आहे, म्हटलं तर भांडतात आहे, पण त्यांच्या निगराणीखाली पोरं मस्त धुमाकूळ घालून खेळतात आहे. आईबाप पण स्वस्थ आहेत आणि पोरं तर त्याहून स्वस्थ आहेत.
तू म्हणाला ना काय करायला पाहिजे, इतकी साधी गोष्ट आहे. एकदा हे करायला लागलं की मी हळूहळू बाकीच्या गोष्टी येत जातील, असा तो अर्थ आहे. या सगळ्याच भागात सर खूप आम्हाला खाद्य आणि ऐवज मिळालेला आहे तुमच्याकडनं. थँक्यू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आत्ता या क्षणी जगणं हां, आणि कुठल्याही माध्यमाशिवाय जगणं हे कामाचा भाग सोडून इतर वेळेला जरी आपण करू शकलो, म्हणजे जी आपण सतत बिझी असण्याची जी सवय लागली आहे, घरी गेलो तरी मी मोबाईलवरच आहे, दिवसा उठल्यावरही मी मोबाईलवरच आहे, हे जरी थोडंसं कमी करता आलं तरी पण मला असं वाटतं की खूप काही साध्य करता येऊ शकतं Yes. किंवा हळूहळू त्या दिशेने आपण जाऊ शकतो. ही आव्हानं आहेत ते ती वाढतच जाणार आहेत, पण त्या ह्याच्यात आपण आपला माणूसपण आणि देहभान कसं जपू शकतो, जागवू शकतो. आणि या निमित्ताने तुम्ही आम्हाला देहभान या शब्दाचाही ते महत्त्व सांगितलं. आणि नाही, फार महत्त्वाचा शब्द आहे तुझ्या पॉडकास्टचा टायटल आणि त्याची जी मूळ दिशा आहे ती मला असं वाटतं 21व्या शतकातल्या मोठ्या विचारांसाठी, गंभीर विचारांसाठी अत्यंत पूरक असा हा शब्द पण आहे आणि ही दिशा पण आहे. मला असं वाटतं की याच निमित्ताने तुझ्या पॉडकास्टमधून अजून नवीन नवीन देहभानाचे आयाम हो, नक्कीच. लोकांना कळत राहत. मनापासून धन्यवाद सर, तुम्ही आलात. धन्यवाद. थँक्यू सो मच. देहभान या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण कायमच वेगळ्या विषयांवर त्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न असतो. म्हणजे हा फक्त आरोग्यविषयक पॉडकास्ट नाही आहे की ज्याच्यात आपण फक्त मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य आणि लैंगिक आरोग्य याचाच विचार करतो. तर एकूणच माणूस म्हणून आपण जे आपलं घडणं आहे, त्या जाणीवा काय आहेत आणि त्याच्यावर जर काही प्रमाणात जर आक्रमणं होत आहेत तर ती नेमकी कोणती आहेत, नवीन संकटं कोणती आहेत, तर याचाही धांडोळा घेण्याचा प्रयत्न हा आपला असतो. तर या अनुषंगाने हे 2 भाग तुम्हाला कसे वाटत आहेत आम्हाला नक्की कळवा. तुमच्या मनात जर काही शंका असतील, प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये विचारू शकता. आम्ही ते तुमच्या वतीने विश्राम सरांना विचारून त्याचे उत्तर द्यायचा प्रयत्न करू. तसंच अशाच आणखी कुठल्या विषयावर आपण विश्राम सरांना परत बोलवायला पाहिजे तेही तुम्ही आम्हाला सजेस्ट नक्की करू शकता. तसंच आणखी कोणत्या विषयांवर आम्ही आवर्जून बोललं पाहिजे, कोणत्या गेस्टला आम्ही बोलवलं पाहिजे, त्याही जर तुमच्या मनात काही सूचना असतील तर आम्हाला नक्की करा. आम्ही त्यांचा आवर्जून विचार करू. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकत राहा देहभान पॉडकास्ट.